या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा दिलेला राजीनामा नामंजूर केलाय। उपाध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांची बैठक झाली। कार्यकर्त्यांच्या भावनांचा मान राखत शरद पवार यांनी अखेर आपला निर्णय मागे घेतलाय। शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत हे जाहीर केलं। बारसू इथं उद्धव ठाकरे यांच्या सभेला जिल्हा प्रशासनानं परवानगी नाकारली आहे। उद्धव ठाकरे यांचा बारसूत दौरा आहे, मात्र त्यांना फक्त प्रकल्पग्रस्तांची भेट घेता येणार आहे। पोलीस प्रशासनानं बारसू सोलगाव रिफायनरी विरोधी संघटनेचे अध्यक्ष नेते अमोल बोळे आणि त्यांची पत्नी मानसी अमोल बोळे यांच्यासह एकूण 8 ते 9 ग्रामस्थांना रत्नागिरी पोलिसांनी अटक केली आहे। मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील 6 मेलाच रत्नागिरीत येणार आहेत, त्यामुळे यावेळी होणाऱ्या सभेची जोरदार तयारी मनसेकडून करण्यात येते। बारसू रिफायनरी विरोधक ग्रामस्थांविरोधातील प्रतिबंधात्मक आदेश मागे घेण्याचे हायकोर्टानं आदेश दिले। ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 6 मेला बारसूमध्ये येऊन ग्रामस्थांशी बोलतील, त्यांना अडवण्याचा प्रयत्न झाल्यास जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशारा ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांनी दिला। उद्धव ठाकरे शरद पवारांमध्ये वाद लावण्याचं काम संजय राऊत करतायत, असा आरोप आमदार नितेश राणेंनी केला। बारसू रिफायनरी समर्थनार्थ केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी जाहीर केल्याप्रमाणे शनिवारी 6 मेला देवगड तालुक्यातील हजारो संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक बारसू रिफायनरी समर्थक रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत। शनिवारी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे बारसूला भेट देणार आहेत। या पार्श्वभूमीवर रिफायनरी समर्थक असलेल्या फेडरेशन ऑफ असोसिएशन फॉर रत्नागिरी डेव्हलपमेंटचे पदाधिकारी हे उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत। संजय राऊत शरद पवारांना फोनवर फोन करत होते, मात्र त्यांनी उचलला नाही। आता सगळेच त्यांना टाळतायत असं म्हणत संजय राऊत राजकीय लावारिस असल्याची टीका नितेश राणेंनी केली आहे। गेल्या 5 वर्षात कणकवली नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप ठाकरे गटाचे युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केला। गेल्या 5 वर्षात कोट्यवधीची कामं झाली, पण एकाही कामांवर आरोप करता आले नाहीत। आता कार्यकाळ संपल्यानंतर केवळ जनतेची दिशाभूल करण्यासाठी आरोप करतायत, असं स्पष्टीकरण विरोधी नगरसेवकांनी केलेल्या आरोपांवर समीर नलावडे यांनी दिलंय। आचरा इथं बंधाऱ्याच्या कामाला अटकाव करण्याची सुपारी देण्याच्या संशयावरून तौरिक जुम्मन शेख यांच्या डोंगरेवाडी पारवाडी युवकांमध्ये आचरा तेट्यावर बाचाबाची झाली। यातून चॉपरनं हल्ला आणि गोळीबाराची घटना घडली आहे। कणकवलीवरून गोव्याच्या दिशेनं जाणारा ट्रक रस्त्याच्या बाजूला असलेल्या स्टॉलवर पलटी झालाय, यात 2 जण जखमी झालाय। आंबोली घाटात चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं पिकअप टेम्पो जवळपास 50 फूट दरीत कोसळला। यामध्ये पिकअपचं मोठं नुकसान झालं। या अपघातामुळे बेळगाव आणि सावंतवाडीकडे जाणारी वाहनं अडकून पडली होती। कणकवली नगरपंचायतीचा कार्यकाल शुक्रवारी 5 मेला संपतोय, त्यानंतर नगरपंचायतवर प्रशासक नेमला जाणार आहे। भरवस्तीत असलेल्या घरात चोरीच्या प्रयत्नात असलेल्या चोरट्याचा प्रयत्न एका लहान मुलीमुळे फसला। लोकांनी आरडाओरड केल्यानंतर त्याच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थांच्या सहाय्यानं त्या चोरट्याला रंगेहात पकडण्यात यश आलं। खेड तालुक्यातील लोट्या औद्योगिक वसाहतीमधील अरोमा इंटरमिडिएट कंपनीत रिएक्टरमधील ॲसिडनं अचानक पेट घेतल्यानं अपघात घडला। या अपघातात कोणीही जखमी झालं नसल्याचं वृत्त आहे। आजचं राजकारण हे पूर्वीसारखं राहिलं नाही, त्यामुळे राजकारण सोडावं असं रोज वाटतं। विचारांशी तडजोड करून मी राजकारण करू शकत नाही, असं पंकजा मुंडे म्हणाल्या। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कोल्हापुरात बोलताना केलेलं सूचक विधान नव्या चर्चेला कारण ठरले। मी पुन्हा येईन असं पुन्हा म्हटल्यानं राजकीय चर्चेला ऊत आला। मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यातील राजकारणाच्या सद्यस्थितीवर भाष्य करीत अजित पवार यांचं व्यंग्यचित्र काढलं। चित्र पूर्ण होताच लोकांना म्हणालेत की पुढे काय लिहू, आता गप्प बस असं लिहावं लागेल। मध्य रेल्वे कोकण विभागासाठी 26 उन्हाळी विशेष गाड्या चालवणार आहे। रेल्वेनं याआधीच 916 उन्हाळी विशेष रेल्वे गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे। एका अल्पवयीन मुलीवर कथित बलात्कार प्रकरणात अडकलेले वादग्रस्त मंत्री बाबूश मोन्सेरात यांना न्यायालयानं दिलासा दिलाय। बलात्काराच्या खटल्याला हजर राहण्यापासून न्यायालयानं त्यांना कायमची सूट दिली आहे। जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये शुक्रवारी सकाळपासूनच सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये सुरू असलेल्या चकमकीत लष्कराचे 5 जवान शहीद झाले। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।